morning to all of you. Now I'm going to start a session on game playing. Here we have to think that we have to give the inputs to the machine so that for any game we have to generate the intelligence, and that intelligence will be the artificial. So in last sessions we have seen, suppose I want to make the automation of a car, then what are the inputs we have to give to the computer or to the machine? In the same manner, suppose I want to train a particular machine for a game. So in that case, first we have to see how the game is going to be played, and what are the inputs. Means if this is the input, what will be the output? So like this, we have to think that we have to design a game, but that in terms of artificial intelligence. So today we are going to start session on game playing. Our first concept is adversarial search. Now first we talk about what by adversarial search. In multi-agent environment, each agent needs to consider the actions of the other agent and how they affect its own welfare. Now already we know the agent and we know the environment also. Now we have, before this chapter we were talking about a single agent, but if there are multiple agents, then we have to think how each agent is going to put up his action, because every agent have a particular action, and that action it is going to carry by the sensors and receivers. Means receiver is going to give the output and sensor is going to carry the input of the agent. Now here we have to train the agents, and each agent needs to consider the action. So every agent have a particular action, and this action should be considered before talking about the games. The unpredictability of these other agents can introduce contingencies into agents' problem-solving process, competitive environment in which the agent goals are conflict, giving rise to adversarial search problem, and that is called as games. Now in case of games, we cannot assume that what the opposite player is going to play or what the opposite player is going to do. So that is called as complexity. So that kind of competitive or that kind of unpredictability of the agent, we cannot decide it. So that will be unpredictable, and that unpredictability is often termed as a games in terms of artificial intelligence. आपण ज्या चॅप्टरविषयी चर्चा करतोय तो चॅप्टर आहे गेम्स. तर समजा आपल्याला गेम्समध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स अप्लाय करायचा असेल, तर पहिल्यांदा आपल्याला कोणत्या गेमला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स अप्लाय करायचं आहे त्या गेमचे बेसिक्स आपल्याला माहीत असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, गेममध्ये एक प्लेअर असेल किंवा मल्टीप्लेअर असतील, अजून करूया समजा आपल्याला दोन प्लेअर असतील, तर आपल्याला सेकंड प्लेअर हा कोणत्या प्रकारे खेळू शकतो हे आपण अनप्रेडिक्ट करतो, हे आपण प्रेडिक्ट करू शकत नाही आहे. अँड दॅट्स वाय इट इज गोइंग टू गिव राइज अ ॲडवर्सरी सर्च. तर आपण अनप्रेडिक्टेबल ज्या व्हॅल्यूज असतील किंवा अनप्रेडिक्टेबल हे करू शकत नाही, तर त्याच्यामुळं जे गोल्स असतील, एजंटचा जो गोल आहे तो त्याच्यामध्ये कॉन्फ्लिक्शन किंवा कॉन्फ्लिक्ट निर्माण होऊ शकतं, आणि त्याच्यामुळं ॲडवर्सरी सर्च हा अराईज होतो. So we are talking about the adversarial search, why the adversarial search occurs, or why it becomes why it is going to give rise to adversarial search. So the simple reason is why the adversarial search occurs. The simple reason is that in case of multi-agent environment, we cannot predict the agent's decision, or we cannot predict the agent's goal. And that's why it is called as adversarial search. Next, we are talking about the games. Now, we consider a game with two players, whom is called as max and min. Now, we are talking about the games. Suppose I want to apply the artificial intelligence in case of games. Now, we are considering initially with two players. It may be for the multiplayer also, but initially we consider that there are two players. One is yourself and second one is the computer. Now I want to give the inputs to the computer or to the machine so that it should work intelligently. Second आपण पॉइंट डिस्कस करतोय तो म्हणजे गेम्स. समजा आपल्याला गेम्समध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणायचं असेल, तर आपण
कोणत्या व्ह्यूजने किंवा कोणत्या अँगलने आपण विचार करायला पाहिजे. समजा आपण दोन प्लेअरसाठी आपण डिझाईन करतोय, दोन प्लेयर्स आहेत, त्यातला एक प्लेअर म्हणजे तुम्ही आहात आणि एक प्लेअर म्हणजे कम्प्युटर आहे. म्हणजेच आपल्याला कम्प्युटरला किंवा त्या मशीनला आपल्या इनपुट्स द्यायला पाहिजेत त्या गेमसाठी. तर अजून केलेला आहे आपण, एक आहे प्लेअर तो म्हणजे मॅक्स आणि दुसरा प्लेअर आहे तो म्हणजे मिन. नाउ द मॅक्स मूव्ह फर्स्ट अँड देन दे टेक टर्न्स मूव्हिंग अंटिल द गेम इज ओव्हर. आता सुरुवात आपण करतोय मॅक्स प्लेअरनी. समजा दोन प्लेयर्स आहेत, दुसरा एक प्लेअर आहे तो म्हणजे मॅक्स आणि दुसरा प्लेअर आहे तो म्हणजे मिन. समजा मॅक्स प्लेअरनी सुरुवात केली, ओके, त्यानंतर मग मिन प्लेअर खेळेल, त्यानंतर परत मॅक्स प्लेअर खेळेल, परत मिन प्लेअर खेळेल, तर इट इज गोइंग टू टेक राऊंड टिल द गेम इज ओव्हर. तर मॅक्स मिन हे अल्टरनेट कधीपर्यंत खेळणार आहेत, जोपर्यंत गेम इज ओव्हर, जोपर्यंत गेम ओव्हर होत नाही तोपर्यंत. सो वी हॅव टू थिंक दॅट फर्स्ट द मॅक्स विल प्ले अँड आफ्टर दॅट मिन विल प्ले. ॲट द एंड ऑफ द गेम द पॉईंट्स आर अवॉर्डेड टू द विनिंग प्लेअर अँड पेनल्टीज आर गिवन टू द लूजर. गेम संपल्यानंतर आपण दोन प्रकारे डिवाइड करणार आहे पॉईंट्स. एक जो म्हणजे विनिंग प्लेअर असणार आहे त्याला मॅक्झिमम पॉईंट्स असतील तो विनिंग प्लेअर असणार आहे, इट मे बी मॅक्स ऑर मिन. अँड पेनल्टीज हा कोणासाठी असणार, जर त्याला मिनिमम पॉईंट्स असतील किंवा त्याला आपण पेनल्टी म्हणतो त्यासाठी दॅट इज कॉल्ड एज लूजर. सो द प्लेयर्स आर टू मॅक्स अँड मिन इन द सिमिलर फॅशन. आफ्टर द गेम इज ओव्हर देअर मे बी वन विनर अँड देअर मे बी वन लूजर. अ गेम कॅन बी फॉर्मली डिफाईन्ड ॲज अ काइंड ऑफ सर्च प्रॉब्लेम विथ फॉलोइंग एलिमेंट्स. नाव सपोज आय वॉन्ट टू डिझाईन अ गेम, देन आय हॅव टू टेक कन्सिडरेशन ऑफ द फॉलोइंग पॉईंट्स सो दॅट इट शूड वर्क इंटेलिजंटली. फर्स्ट दॅट इज इनिशियल स्टेट. द इनिशियल स्टेट विच स्पेसिफाय हाऊ द गेम इज सेटअप टू स्टार्ट. समजा आपल्याला गेममध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणायचं असेल किंवा गेम आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून जर प्ले करायचं असेल किंवा ते इनपुट्स आपल्याला मशीनला द्यायचे असतील तर आपल्याला कोणत्या गोष्टी कन्सिडरेशनमध्ये घ्यायला पाहिजेत. तर पहिली स्टेट म्हणजे सुरुवात कुठनं करायची आहे, ओके, सो दॅट शुड बी द इनपुट टू द मशीन. सो दॅट इज कॉल्ड एज S0. S0 इज नथिंग बट दॅट इज इनिशियल स्टेट विच स्पेसिफाय हाऊ द गेम इज सेटअप टू स्टार्ट. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये गेम प्ले करताना इनिशियल पोझिशन द्यावी लागेल. सुरुवात कुठनं करायची आहे दॅट इज कॉल्ड एज S0, इनिशियल पोझिशन ऑर इनिशियल स्टेट. सेकंड प्लेयर्स डिफाइन्स विच प्लेयर हॅज द मूव इन द स्टेट. ओके, सो हियर वी हॅव टू डिफाईन विच प्लेयर इज गोइंग टू स्टार्ट फर्स्ट. आयदर द मॅक्स इज गोइंग टू प्ले फर्स्ट ऑर द मिन इज गोइंग टू प्ले फर्स्ट. सेकंड आपल्याला डिसिजन घ्यावं लागेल की कोणता प्लेयर हा पहिल्यांदा खेळेल. देअर मे बी अ मिन प्लेयर गोइंग टू स्टार्ट अ गेम, अदरवाईज द मॅक्स प्लेयर इज गोइंग टू स्टार्ट द गेम. सो वन्स द मूव ऑफ द मॅक्स इज ओव्हर द मूव ऑफ द मिन विल बी स्टार्ट. म्हणजेच आपल्याला इथं प्लेअर डिसाईड करायला लागेल की कोणता प्लेअर हा स्टार्ट करेल. समजा मॅक्सने स्टार्ट केला असेल तर मग नंतरचा मूव हा मिनचा असणार आहे, किंवा जर मिननं स्टार्ट केला असेल तर नंतरचा मूव हा मॅक्सने स्टार्ट करावा लागेल. सो लाईक दिस वी हॅव टू थिंक अल्टरनेटिव्हली. नेक्स्ट ॲक्शन्स. नाव इट इज गोइंग टू रिटर्न द सेट ऑफ लीगल मूव्स इन द स्टेट. समजा मॅक्स प्लेअरनी पहिले चाल खेळली असेल किंवा मॅक्स प्लेअर हॅज प्लेड हिज टास्क फर्स्ट, नेक्स्ट वी हॅव टू डिसाईड व्हॉट विल बी द लीगल मूव टू क्रॉस इट ऑर व्हॉट विल बी द लीगल मूव टू ओव्हरटेक इट. सो दीज आर कॉल्ड एज ॲक्शन्स. समजा मॅक्सने सुरुवात केली असेल, मॅक्सने पहिला स्टेप खेळल्या असेल किंवा मॅक्सनी पहिली स्टेप सुरुवात केली असेल तर नेक्स्ट ॲक्शन काय घ्यावं लागेल, दॅट ॲक्शन इज वी हॅव टू सेट अँड दॅट ॲक्शन शुड बी लीगल. नाव दिस लीगल वर्ड ऑलरेडी वी हॅव सीन प्रिव्हियसली ऑल्सो फॉर द लीगल व्हॅल्यूज, ओके, लीगल व्हॅल्यूज ऑफ द व्हेरिएबल्स ऑर लीगल व्हॅल्यूज ऑफ द डोमेन्स इन केस ऑफ कन्स्टंट सॅटिस्फॅक्शन प्रॉब्लेम वी हॅव सीन दिस लीगल व्हॅल्यूज. लीगल व्हॅल्यूज म्हणजे एक योग्य व्हॅल्यूज, ओके, सो दॅट द प्लेयर शुड ॲक्ट इंटेलिजंटली. नेक्स्ट रिझल्ट ऑफ S अँड A, द ट्रान्झिशन मॉडेल विच डिफाइन्स रिझल्ट ऑफ द मूव. सो सपोज द मॅक्स हॅज प्लेड वन स्टेप अँड मीन हॅज प्लेड वन स्टेप. नाव द वन स्टेप इज ओव्हर फ्रॉम इच साईड. नाव वी हॅव टू डिसाईड व्हॉट विल बी द रिझल्ट अँड दॅट इज कॉल्ड एज ट्रान्झिशन मॉडेल.
समजा मॅक्सने एखादी स्टेप खेळली असेल आणि मग मिनने एखादी स्टेप खेळली असेल, तर त्या दोघांचे एक एक स्टेप झाल्यानंतर द गेम इज गोइंग टू स्टार्ट विथ द ट्रान्झिशन मॉडेल. सो व्हॉट विल बी द रिझल्ट ऑफ द टू स्टेप्स. सो लाईक दिस वी हॅव टू कॅल्क्युलेट व्हॉट विल बी द रिझल्ट टिल द एंड ऑफ अ पर्टिक्युलर टाईम ऑर टिल द कम्प्युटर विल डिसाईड हु विल बी द विनर ऑर विल हु हॅव द पेनल्टीज. सो दॅट इज कॉल्ड एज ट्रान्झिशन मॉडेल. Transition model is nothing but it is going to give the result of the move. And here move is nothing but a step. Now terminal state. A terminal state which is true when the game is over and false otherwise. Once a game is over, that indicates the terminal state is true. म्हणजे समजा जर गेम जर ओव्हर झाले असेल तर टर्मिनल स्टेट अचीव होईल. टर्मिनल स्टेट अचीव कधी होणार आहे? जेव्हा त्याची व्हॅल्यू ट्रू असणार आहे. सो टर्मिनल स्टेट ट्रू मीन्स गेम इज ओव्हर, ऑर द गेम इज ओव्हर मीन्स टर्मिनल स्टेट इज ट्रू. स्टेट्स वेदर द गेम हॅज एंडेड आर कॉल्ड एज टर्मिनल स्टेट्स. सो दीज आर द एंड ऑफ द गेम्स. नेक्स्ट दॅट इज युटिलिटी. नाव द युटिलिटी फंक्शन डिफाईन द फायनल न्युमेरिकल व्हॅल्यू ऑफ अ गेम दॅट एंड्स इन अ टर्मिनल स्टेट एस फॉर अ प्लेअर पी. Now utility function is nothing but it is going to calculate the score. So whether Max is a winner or Min is a winner or whether the machine is a winner or you are the winner, that is going to decide by the utility function. Utility function is going to generate the score and ultimately it is going to define who will be the winner. So it is going to nothing but it is going to decide the score in terms of numerical value. We have taken an example of a chess. In chess, the outcome is a win, loss or a draw with the values plus 1 means win, 0 means loss and draw means half, 1 by 2. So suppose I want to give the inputs for a chess. So for example, suppose I want to train a machine so that it should play chess with me or with you or with any user. So the computer is one and you are the another player. So these are the two players. Now I want to check the outcome or the result. In that case, the outcome is win. That means the utility value is 1. If it is a loss, the value is 0. And if it is a draw, the value is 1 by 2. Now some games have the wider variety of possible outcomes. The payoff in the backgammon range from 0 to 192. So it may be range from 0 to 192. It depends on the game. So we have taken one example of a chess. We will take another example also, but the utility function and the numerical value of the output, it totally depends on the for which game you are going to make the machine train. So zero sum is defined as one where the total payoff to all the players is the same for every instance of a game. So here is the term of a zero sum game. Zero sum game means what? The total pay of all the players is the same for every instance of a game. So suppose there are two players at one step the score is same, again in the next step the score is same, again in the next step the score is same. So at every instance or at every step the score is equal and that is called a zero sum game. Zero sum game manje pratyek step la kiwa pratyek move la doganchahi score the same asel tar tya step la apan mhanto zero sum game. Now chess is a zero sum because every game has a payoff of either 0 plus 1, 1 plus 0 or 1 by 2 plus 1 by 2. The constant sum would have been a better term, but zero sum is a traditional and makes sense if you imagine each player is charged at entry fee of 1 by 2. Now the initial state, actions function and result functions define a game tree. For a game, a tree whose nodes are game states and edges are the moves. समजा मला जो गेम ज्या गेमचं मला आर्टिफिशियल इंटेलिजन्स बनवायचं आहे किंवा ज्या गेमवरती मला मशीन ट्रेन करायचं आहे त्यासाठी मला इनिशियल स्टेट असणार आहे, ॲक्शन्स असणार आहे. ॲक्शन्स म्हणजे कोणत्या मूव असणार आहे तो मूव किंवा त्याच्या त्याला म्हणतो आपण फंक्शन्स आणि शेवटीचा फायनल रिझल्ट आणि एंटायर सगळ्या कॉन्सेप्टला म्हणतो आपण गेम ट्री. समजा ही गेम ट्री मला ॲज अ ट्री स्ट्रक्चर जर क्रिएट करायचं असेल तर मला
गेम स्टेट्स लागतील ज्या नोड न रिप्रेझेंट करणार आहे मी, आणि एजेस लागतील जे मूव ने रिप्रेझेंट करणार आहेत. दॅट मीन्स सपोज आय वॉन्ट टू बिल्ड अप अ ट्री स्ट्रक्चर फॉर अ गेम, देन द ट्रीज हॅव द स्टेट्स अँड द ट्रीज सॉरी द ट्रीज हॅव द नोड्स अँड द ट्रीज हॅव द एजेस. नाव द नोड्स आर डिफाईन्ड बाय द स्टेट्स ऑर द नोड्स कन्सिडर्ड ॲज अ स्टेट्स अँड द मूव्ज आर कन्सिडर्ड ॲज एजेस. Now this is another example for the game tree. Now we have taken example of a tic-tac-toe. Now tic-tac-toe, already we are familiar with this game. Now this is a 3x3 square brackets. Now this game is played between the two players. So suppose I want to start with any possibility. Now the possibility can be min of 0. So I can put my symbol at this position or at this position or at this position, like this, at any 9 position. So there will be, as there are 9 squares, I can place my symbol at any position. So if I put my symbol at this position, then the max will be at this position or at this position, at this position, like this. The max can be at any position. So suppose I want to make the artificial intelligence of this game, then I have to think on each and every angle that how the moves will be played. So suppose a man is playing and he has kept his symbol at any of the 9th position, then what will be the move at the next player, that will be decided by the machine, and that will be at any of the 8th position, because already one position has been decided by the min. So like this we can make the intelligence, or we can make the artificial intelligence like this. So the utility will be the -1, 0 and +1. That means already we have seen what by -1, 0 and +1. That means either it is a draw or it is a winner or it is a loser. So this figure denotes a partial game tree for tic-tac-toe. The top node is the initial state and the max moves first, placing an X as an empty square. We show part of the tree giving alternative moves by min O and max X until we eventually reach the terminate state, which can be assigned utilities according to rules of the game. तर बऱ्यापैकी हा गेम आपल्याला माहीत असतो. समजा हे 9 स्क्वेअर असतील तर 9 स्क्वेअरपैकी कोणत्याही एका स्क्वेअरमध्ये मी माझा सिम्बॉल ठेवू शकतो. तर समजा मी जर माझा सिम्बॉल ह्या पोझिशनला ठेवला असेल तर जो ऑपोजिट प्लेअर असणार आहे, मे बी मशीन, सो ऑपोजिट प्लेअर इट इज गोइंग टू प्लेस हिज सिम्बॉल ॲट एनी ऑफ द रिमेनिंग 8 पोझिशन, ॲट एनी वन पोझिशन, ओके, आउट ऑफ द 8 पोझिशन्स. सो suppose my next move will be at this position, then the opposite player can move at the remaining any of the remaining 7th position. So like this we can reach up to terminal state or at the end of the state. So at the end of the state we can calculate the value of the utility. It may be -1, 0 or +1. +1 means it is a winner. So XXX, so it is in the one row, that means it is in the one line. So x, that means max is a winner. So like this we can make the calculation of the winner or a loser. तर हा सिंपल एक गेम आहे ज्या गेमचा आपण ए आय बनवू शकतो. तर ह्याच्यामध्ये समजा मीन आणि मॅक्स असे दोन प्लेयर असतील. मी मॅक्सनी समजा ह्या पोझिशनला एखादा त्याचा सिम्बॉल ठेवला असेल तर मीन हा कोणत्याही रिमेनिंग 8 पोझिशनला ठेवू शकतो. परत मॅक्सनी समजा नेक्स्ट पोझिशनला ठेवला असेल तर रिमेनिंग 7 पोझिशनपैकी कोणत्याही पोझिशनला मीन हा ठेवू शकतो. त्यानंतर परत समजा नेक्स्ट लेवलला मॅक्सनी समजा नेक्स्ट पोझिशनला ठेवले असेल तर मीनसाठी राहिले 6 पोझिशन्स. सो लाईक दिस इट इज गोईंग टू रिड्यूस अप टू लास्ट पोझिशन, दॅट इज 1 पोझिशन. आणि मग टर्मिनेट स्टेटला किंवा शेवटच्या स्टेटला आपण डिफाईन करू शकतो हु इज द विनर, डिपेंडिंग ऑन द व्हॅल्यू ऑफ द युटिलिटी. +1 वाले असेल
तर विनर असणार आहे 0 असेल, तर लूजर असणार आहे मायनस 1 असेल, तर मायनस 1 असेल तर इट इज अ विड्रॉ ऑफ द स्टेट. सो लाईक दिस ऑलरेडी आपण ह्या मायनस 1 0 आणि 1 ह्याच्या व्हॅल्यूज ह्या कशाप्रकारे डिसाईड होतात हे प्रिव्हियस स्लाइड्समध्ये बघितलं आपण. हा गेम ही कदाचित आपल्याला माहीत असणार आहे, तर ह्या गेमचा आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे अशा प्रकारे लिहू शकतो. नाव दिस इज द एक्सप्लेनेशन ऑफ वॉट वी हॅव टॉक प्रिव्हियसली. द फिगर शोज अ पार्ट ऑफ द गेम ट्री फॉर टिक टॅक टो. फ्रॉम द इनिशियल स्टेट मॅक्स हॅज 9 पॉसिबल मूव्स. प्ले अल्टरनेट बिटवीन मॅक्स प्लेसिंग अँड एक्स अँड मीन प्लेसिंग अँड ओ अंटील वी रीच लीफ नोड्स करस्पॉन्डिंग टू द टर्मिनल स्टेट सच दॅट वन प्लेअर हॅज 3 इन अ रो ऑर ऑल द स्क्वेअर्स आर फिल्ड. जोपर्यंत सगळे स्क्वेअर फिल्ड होत नाहीत तोपर्यंत मॅक्स जिंकणार आहे किंवा मीन जिंकणार आहे हे आपल्याला माहीत नाही आहे. मॅक्सने सुरुवात केली असेल तर मॅक्सला 9 रोज मिळतात. 9 रोज माहिती कुठल्याही एका रोमध्ये तो त्याचे जो सिम्बॉल असेल तो सिम्बॉल ठेवू शकतो. सर मॅक्ससाठी सिम्बॉल आहे एक्स आणि मीनसाठी सिम्बॉल असेल ओ. तर मॅक्सने समजा एका पोझिशनला ठेवले असेल तर राहिलेल्या पोझिशन असतील 8. रिमेनिंग 8 मीन कोणत्या एका पोझिशनला त्याचा सिम्बॉल ठेवू शकतो. तर त्यानंतर राहिलेल्या पोझिशनला 7. 7 कोणत्याही पोझिशनला मॅक्स ठेवू शकतो. त्यानंतर परत राहिल्या 6 पोझिशन्स त्या मीनसाठी. अशा प्रकारे आपण जोपर्यंत गेम टर्मिनेट होत नाही तोपर्यंत आपण मूव प्ले करू शकतो. द नंबर ऑफ ईच लीफ नोड इंडिकेट्स द युटिलिटी व्हॅल्यू ऑफ द टर्मिनल स्टेट फ्रॉम द पॉईंट ऑफ व्ह्यू ऑफ द मॅक्स. हाय व्हॅल्यू आर अज्युम टू बी गुड अँड फॉर मॅक्स अँड बॅड फॉर द मीन. फॉर टिक टॅक टो द गेम ट्री इज रिलेटिवली स्मॉल फ्युअर दॅट इज 9 फॅक्टोरियल 362,880 टर्मिनल नोट्स. तर अशा प्रकारे आपण टर्मिनल नोट्स किती काढू शकतो, तर जेवढे सिम्बॉल्स जेवढे स्क्वेअर ब्रॅकेट असतील त्याचा फॅक्टोरियल. बट फॉर द चेस देर आर ओवर 1,040 नोट्स. सो द गेम ट्री इज द बेस्ट थॉट ऑफ ॲज द थेरॉटिकल कन्स्ट्रक्ट दॅट वी कॅनॉट रिअलाइज इन द फिजिकल वर्ल्ड. बट रिगार्डलेस ऑफ द साईज ऑफ द गेम ट्री इट इज अ मॅक्स जॉब टू सर्च फॉर द गुड मूव. तर जे काही मूव्ज असतील किंवा जे काही पॉसिबिलिटी असतील त्या पॉसिबिलिटीज ह्या कशाप्रकारे येऊ शकतात तर त्या टोटली गेमवरती डिपेंड असतात. समजा मी जर टिक टॅक टो हा जर गेम मी निवडला असेल तर त्याच्या मूव्ज किती असणार आहेत, तर त्याला टर्मिनल मला मिळतील 9 फॅक्टर, कारण टोटल 9 स्क्वेअर आहेत. तर 9 आपल्याला स्क्वेअर मिळतील, तर 9 फॅक्टर 3,62,880 एवढे मला टर्मिनल्स मिळतील. पण तेच मला चेसला किती मिळणार आहेत, तर तिथं 1,040 नोट्स असणार आहेत, तर तेवढ्या प्रत्येक गेमवाईज हे व्हॅरी होणार आहे. सो दॅट मीन्स द मूव्स कॅन व्हॅरी फ्रॉम गेम टू गेम. वी यूज द टर्म सर्च ट्री फॉर अ ट्री दॅट इज सुपर इम्पोज्ड ऑन द फुल गेम ट्री अँड एक्झामिन्स इनफ नोट्स टू अलाव अ प्लेअर टू डिटरमाइन व्हॉट मूव टू मेक. So that was the end of the today's session. If you have any doubts, any question, you can put on the comments. Tar sadhya apan games madhe don concept baghitle, ek mhanje adversarial search and dusra mhanje games. Jar aplyala machine learning games madhe apply karayacha asel tar saglyat pahilyanda aplyala kay karava lagel, tar game actually konta ahe, tar tya game cha steps kay asnar ahet, tya steps pramane initial position, terminal state, ह्या सगळ्या व्हॅल्यूज किंवा याचे जे ॲक्शन्स हे सगळ्या आपल्याला इनपुट द्यावे लागतील. आणि इनपुटप्रमाणे समजा एक मूव जर कसा असेल तर त्याप्रमाणे नेक्स्ट मूव कसा असणार आहे हे आपल्याला अज्युम करून वी हॅव टू प्रेडिक्ट द आउटपुट. सो दॅट वॉज द एंड ऑफ द टुडे सेशन. इफ यू हॅव एनी डाऊट्स एनी क्वेश्चन यू कॅन पुट ऑन द कमेंट्स. थँक्यू.